महसूल विभागानं गेल्या काही काळामध्ये जे महत्त्वाचे बदल केले आहेत त्यापैकी एक महत्त्वाचा घटक ई पीक पाहणी हा आहे. यापूर्वी पीक पाहणी ही पारंपरिक पद्धतीने केली जायची, म्हणजे आपले तलाठी प्रत्यक्ष शेतामध्ये जाऊन कुठली पीक आहेत, त्यातल्या क्षेत्राचा उपयोग कसा होतो याची माहिती 12 नंबरच्या गाव नमुन्यामध्ये नमूद करायचे, ज्याला आपण पीक पाहणी म्हणतो. परंतु गेल्या वर्षापासून ई पीक पाहणी हे ऑनलाईन ॲप आता आलेलं आहे आणि त्यामध्ये शेतकरी स्वतः ही सगळी माहिती भरू शकतो. गेल्या वर्षीचा ॲप आहे, त्याच्यात आता बऱ्याचपैकी सुधारणा होऊन त्याची नवीन आवृत्ती या 1 ऑगस्टपासनं अर्थात महसूल दिनापासनं आता आपल्या सगळ्यांच्या सेवेत रुजू झालेली आहे. यामध्ये गेल्या वेळेसच्या काही क्लिष्टपणा होता, काही अडचणी होत्या, त्या सगळ्या आता दूर करण्यात आलेल्या आहेत आणि इथून पुढे 100% आपल्याला या ऑनलाईन पद्धतीनंच ही ई पीक पाहणी करायची आहे. यामध्ये जर कुणाकडे अँड्रॉइड मोबाईल नसेल तर इतरांच्या मोबाईलवर सुद्धा हे करता येते. एका फोनवरनं 20 लोकांची ई पीक पाहणी नोंदवता येते. त्याचबरोबर जर आपण विचार केला तर नुकसान भरपाई असेल आपत्तीमुळे किंवा पीक विमा असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये इथून पुढे ई पीक पाहणीचाच डेटा ग्राह्य धरला जाईल, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण स्वतःहून ई पीक पाहणी करून घ्यावी. जर यात काही तांत्रिक सहाय्य लागलं तर आपले स्थानिक तलाठी असतील, कोतवाल असतील किंवा ई सेवा केंद्रचालक असतील यांच्या माध्यमातून आपल्याला मदत उपलब्ध करून देता येईल आणि शेतकऱ्यांना स्वतः आपली माहिती भरावी इतकं स्वातंत्र्य या ॲपद्वारे दिल्या गेलेलं आहे. त्याचा अगदी नियोजित पद्धतीनं वापर करून आपण या सेवेचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.